हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू कावेरीज वर्ल्ड. गुड मॉर्निंग. तर हा व्हिडिओ जो आहे तो मी सकाळी सकाळी शूट केला होता, तर त्यामुळे तुम्हाला दारामध्ये चिमण्या वगैरे दिसत असतील. तर छान अशी मॉर्निंग आमची स्टार्ट होते. दारामध्ये बर्ड फीडर लावलेलं आहे, त्यामुळे खूप साऱ्या चिमण्या दारामध्ये येतात आणि खूप सुंदर वाटतं सकाळी सकाळी चिमण्यांचा आणि पक्ष्यांचा आवाज जेव्हा कानावरती येतो उठल्या उठल्या. खूप सुंदर अशी सकाळ होते आमची. तर हे सकाळी सकाळीच मी शूट केलेला व्हिडिओ आहे. आणि या इथे घरामध्ये चाललेली आहे मुलांची मस्ती. डान्स करत आहेत मुलं. तर या इथे मी बनवते आहे कॉर्न भजी. तर कॉर्न भजी बनवण्याचं म्हणजे ॲक्च्युली शूट नव्हते करणार मी, पण मयूर म्हणाला मला की कॉर्न भजी दाखव, सो मी शूट करायला घेतलं. पण ऑलरेडी मी बॅटर मिक्स केलं होतं, पण तरीही तुम्हाला सांगते की मी बाउलमध्ये कॉर्न घेतलेलं आहे, त्यामध्ये बेसन घातलं आहे, त्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लावर किंवा तुम्ही तांदळाचं पीठ घाला ज्याने क्रिस्पीपणा येईल, आणि त्यामध्ये मिरची पावडर, थोडासा ओवा आणि थोडीशी जिऱ्याची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि जसं पाणी लागतं आहे तसं मी मिक्स करून घेतलं आहे. आणि असं एक छानसं बॅटर बनवून ते आता मी डीप फ्राय करते आहे. आणि छान गोल्डन ब्राऊन असा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. आणि या इथे मयूर जो आहे ते चहा बनवतो आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान असे कुरकुरीत भजी तयार आहेत. कॉर्न भजी. आणि आपली तयार आहेत कॉर्न भजी. थोडंसं आमचूर पावडर टाका आणि खावा. नाही जमत ते तुलाच घेतोय. एवढी मोठी स्क्रीन आहे, आता कसं कसं फिट होणार मग. तर या इथे मी मयूरला सांगितलं होतं व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण की ट्रायपॉड वगैरे लावण्यामध्ये मला तेवढा टाईम नव्हता मला, कारण मॉर्निंगचा टाईम खूप गडबडीचा असतो, त्यामुळे त्याला मी सांगितलं होतं शूट करायला. आणि तेच मी त्याला विचारत होते की मी दिसते आहे का आणि ऑल कसं नवीन नवीन आहे ना, त्याला पण काही गोष्टी माहिती नाही असं मी सांगत होते. तुम्ही तिकडे मस्ती कर, जाओ हाय कर हाय कर. दाखव पहिले जातो, हाय कर तिकडून, हाय कर सगळ्यांनी, हाय करा, हाय बनी, हाय कर. तसं नाही करायचं बनी. आणि या इथे आम्ही ब्रेकफास्ट करायला बसलेलो आहोत. आणि सिरियसली मी तुम्हाला सांगते की कॉर्न भजी खूप टेस्टी होतात, लहान मुलंही खूप आवडीने खातात. लहान मुलं तुम्ही जसं बघता की एवढ्या आवडीने खातात, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की कॉर्न भजी किती टेस्टी झालेली असतील. खूप सुंदर आणि क्रिस्पी अशी झाली होती भजी. तर सगळ्यांनी ही रेसिपी घरी ट्राय करून पहा आणि मला नक्की कळवा की कॉर्न भजी कशी झाली होती तुम्ही बनवलेली. ॲक्च्युली हा जेव्हा ब्रेकफास्ट टाईम असतो तो माझा खूप फेवरेट टाईम आहे, कारण की त्यावेळेस आम्ही बरोबर नाश्ता करतो. कारण की काय होतं, दिवसभर मयूर घरी नसतो, कधी असतो कधी नसतो, पण मॉर्निंग ब्रेकफास्ट हा बरोबरच असतो आमचा. भले तो लंचला कधी घरी नसतो आणि डिनरसाठी पण थोडासा लेट येतो घरी, कामानिमित्त थोडंसं लेट होऊन जातं त्याला, पण ब्रेकफास्ट करताना आम्ही बरोबर असतो. सो हा टायमिंग माझा खूप फेवरेट टायमिंग आहे.
आणि इथे ब्रेकफास्टच आम्ही आवरतो आहे, आणि ब्रेकफास्ट केल्यानंतर ना मुलांना मी प्रॉमिस केलं होतं की मी त्यांच्या हातावरती थोडंसं पेंट करून देईल. सो इथे आम्ही असं छोटी मोठी ॲक्टिव्हिटी मी मुलांबरोबर करत होते. तर वॉटर पेंटनी त्यांच्या हातावरती मी थोडेसे ड्रॉइंग्स बनवत होते. मुलांना छान वाटतं कारण की लॉकडाऊन आहे आणि आपणही समजू शकतो, जर आपणच एवढे बोर झालो तर लहान मुलं तर किती बोर होत असतील, कारण की स्कूल बंद आहे, सगळे घराच्या बाहेर जाऊ शकत नाही, खेळू शकत नाही. सो मला असं वाटतं की सगळ्या पॅरेंट्सनी घरात बसून मुलांना असंच एंटरटेन करावं. त्यांना म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत घरामध्ये, तुम्ही शिकवा की कसं पेंट करायचं आणि काय, सगळ्या गोष्टी आपण शिकू शकतो त्यांना, कारण की ती लहान मुलं आहेत, त्यांचं खेळायचं वगैरे वय आहे आणि त्यात त्यांना आपण लॉक करून टाकलेलं आहे घरामध्ये. तर लॉकडाऊनमध्ये आपण लहान मुलांना खूप सारे आपण ॲक्टिव्हिटीज देऊ शकतो, म्हणजे त्यांना आर्ट क्राफ्ट असेल किंवा ड्रॉइंग असेल. तुम्ही त्यांना प्लांटिंग शिकवा, प्लांट्स लावायला शिकवा, त्यांना पाणी कसं घालायचं, त्यांना मोठं कसं करायचं, कसं त्यांना ग्रो करायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना या लॉकडाऊनमध्ये शिकवू शकतो. आणि बस लहान मुलांना जसं शिकू तसं शिकतात. सो आपण हे केलंच पाहिजे. हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू कॅव्हरीज वर्ल्ड. कसे आहात तुम्ही सर्वजण? आय होप तुम्ही सगळेजण खूप छान आणि मजेत असताल. तर व्लॉग जो आहे तो मी सकाळी चालू केला होता. ॲक्च्युली व्लॉग बनवणार हे माझं नक्की नव्हतं, पण मी कॉर्न भजी बनवायला घेतल्या आणि मी पूर्ण बॅटर ॲक्च्युली पूर्ण मिक्स केलं होतं, आणि त्यानंतर मला असं वाटलं अरे यार ही रेसिपी मी शेअर करायला पाहिजे होती. सो मी जसं आहे तसंच ते बॅटर करायला घेतलंच होतं, म्हणजे भजी करणारच होते. तर व्लॉग स्टार्ट केला तर ती रेसिपी तुम्हाला मी सांगेलच मी कशी बनवली ते. पण काय झालं, दुपारी ब्रेकफास्ट सॉरी सकाळी ब्रेकफास्ट केला, 3 वाजता लंच केलं आणि त्यानंतर मला खूप सुस्ती आली आणि मी झोपून गेले. सो व्लॉग मला कंटिन्यू, म्हणजे ॲक्च्युली मी काही केलंच नाही, मी झोपून गेले आणि त्याच्यानंतर मी उठल्यानंतर घरामध्ये खूप पसारा पडला होता माहेराची खेळणी वगैरे, तर ती मी पूर्ण आधी सगळी भरून ठेवली आणि त्यानंतर आता किचनमध्ये जाणार आहे. त्याच्या आधी मी देवाचा दिवा लावेल, फ्रेश ऑलरेडी झालेली आहे, देवाचा दिवा लावेल. त्यानंतर मावशी दुपारी काही आल्या नाहीत, कारण की त्यांना कळालं की मी दरवाजा लावला आहे म्हणजे मी झोपली आहे, तर त्या आल्या नाहीत. तर फक्त भांडी आहेत माझी, ती लावायची आहेत आता धुतलेली, तर ती भांडी आता मी लावेल आणि त्यानंतर चहा किंवा कॉफी काहीतरी करून पिईल आणि त्यानंतर नॉर्मल स्वयंपाक करायला लागेल. तर आज स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे खीर आणि चपाती भाजी आणि थोडासा पुलाव बनवणार आहे. तर आज काहीतरी स्पेशल आहे आणि त्यासाठी मी केक तर आणायला सांगितलं आहे, तर तो केक कशासाठी आहे तेही तुम्हाला सांगेल, पण केक मिळण्यावरती आहे कारण की लॉकडाऊन चालू आहे. जर केक मिळाला तर आम्ही सेलिब्रेट करू, जर नाही केक मिळाला तर खीर आणि चपाती तर हेच आम्ही खाणार आहोत. तर बघूयात आपण केक मिळतो आहे की नाही मिळतो आहे. केक मिळाला तर तुम्हाला सांगेलच मी काय आहे आमचं काय होतं आणि चला तुम्हाला सांगते. तर आज आहे आमची एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, सो मी केक आणायला सांगितलं आहे मयूरला, पण माहीत नाही मिळतो आहे की नाही मिळतो आहे. तुम्हाला म्हणाला की मी शोधतो मिळाला तर, जर नाही मिळाला तर मग मी खीर आणि चपाती आम्ही हेच खाऊ, आणि जर मिळाला तर आम्ही सेलिब्रेशन करू आणि जे पण करू ते तुमच्याशी शेअर करेल मी. तर आता मी जास्त काही बोलत नाही, आता मी किचनमध्ये जाते, थोडंसं काम आहे ते आवरते, स्वयंपाकाची तयारी करते आणि मग मी तुमच्याशी बोलते. तर आपण थोड्या वेळाने भेटूया, तोपर्यंत बाय. आणि या इथे मी आली आहे किचनमध्ये आणि छान किचन स्वच्छ आहे कारण की मी झोपली होती, त्यानंतर काहीच केलं नाही आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर ना जी भांडी होती तर ती मी आता लावून घेते. जेव्हा किचन अगदी साफसुथरं असतं ना तर त्यावेळेस स्वयंपाक करायलाही खूप छान मूड येतो. जर पसारा असेल तर इच्छा होत नाही काम करायची. तर या इथे भांडीच लावून घेते आहे मी आणि त्यानंतर ना तुम्हाला दाखवते की मी काय काय करणार आहे स्वयंपाकामध्ये, तर तेच तुम्हाला मी नंतर दाखवेल. आणि या इथे मी ठेवला आहे माझ्यासाठी थोडासा चहा, थोडंसं चहा कॉफी एक 5-6 वाजताच्या टायमिंगला घेतले की थोडीशी एनर्जी येते आपल्याला काम करण्यात आणि छान वाटतं काम करायला, रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं. ॲक्च्युली ही खूप खराब सवय आहे चहा कॉफीची, पण ह्या सवयी अशा आहेत की त्या जाता जात नाहीत. आणि मी एक टाईम का होईना कुठला तरी मॉर्निंगला जर घेतला तर संध्याकाळी घेत नाही चहा, किंवा सकाळी संध्याकाळी घेतला तर सकाळी घेत नाही, तर असं माझं रुटीन आहे. तर या इथे मी पुलाव करण्याची तयारी करते आहे. तर त्याच्या आधी, भाज्या कट करण्याच्या आधी मी तांदूळ धुवून ठेवते आहे, कारण की जो तांदूळ आहे तो मी बॉईल करून घेणार आहे मी. आणि या इथे मी भाज्या घेतल्यात, तर भाज्यांमध्ये मी गाजर घेतलेला आहे, फ्लावर घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवतेच की मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत त्या. तर गाजर जे आहे ते मी सोलवून घेते आहे आणि छान भाज्या कट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला मी रेसिपी दाखवते.
आता या इथे मी जो तांदूळ आहे तो मी बॉईल करून घेतला आहे, तर त्यामध्ये आधी एक चमचा तूप घातलं होतं, त्यामध्ये शहा जिरे थोडीशी वेलची थोडंसं तमालपत्र हे सगळं घालून जो आहे तो भात मी बॉईल करून घेतलेला आहे। आणि या इथे मी थोडासा भात जो आहे तो माहिरासाठी काढून ठेवते कारण की तिला आवडतो। आता या भाज्यांमध्ये तुम्हाला मी दाखवते की इथे मी बटाटा घेतला आहे, सोयाबीन घेतलेलं आहे, मटर आहेत, त्यानंतरनं गाजर आहे आणि फरस बी, तर अशा मिक्स भाज्या घेतल्यात। तुमच्याकडं ज्या ज्या भाज्या आहेत तुम्ही त्या त्या भाज्या घ्या। आणि ह्या इथे मी कुठल्याही प्रकारची मिरची किंवा खडा मसाला वगैरे जास्त काही वापरणार नाही आहे, अगदी साधा आणि बिना तिखटाचा बनवती आहे भात। तर त्यासाठी थोडंसं तूप घातलं आहे आणि त्यामध्ये मी कांदा घातला आहे उभा चिरलेला, आणि हा कांदा जो आहे तो छान फ्राय करून घेते आहे मी। आणि त्यामध्ये थोडेसे मटार घातलेत मी आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मस्त धुवून घेतल्यात आणि त्या बारीक चिरल्यात आणि त्यामध्ये मी आता फ्राय करते। आणि आता ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं, पाणी घालायचं नाही आहे, आणि छान त्याला एक वाफलून घ्यायच्यात सगळ्या भाज्या। आणि आता एक ठिकाणी मी कढई ठेवली आहे आणि तिथं मी पापड तळते आहे। आणि इथं मी करते आहे भाजी तयारी। आणि कढाईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे। इथे मी बनवते आहे दही भेंडी बनवते आहे, तर त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते आहे मी। आणि आता थोडासा कांदा घातलेला आहे। आणि हे करता करताच मी भाताकडेही लक्ष देते आहे। आता भातामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे। तुम्हाला या सगळ्या गोष्टी थोड्याशा कन्फ्युजिंग होतील, पण कन्फ्युजन होईल सगळ्या गोष्टींमध्ये, पण ऑप्शन नाही आहे कारण की भरभर आवरायचं आहे सगळं मला। आणि आता टोमॅटो घातलेत मी भाजीमध्ये, आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत फ्राय करायचेत। आणि त्यानंतरनं मी त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली आहे। थोडीशी वेगळ्या प्रकारची भेंडी आहे, दही भेंडी आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये जातात। आपण जेव्हा नॉर्मल भेंडी करतो त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आलं लसूण पेस्ट वगैरे घालत नाही। आणि आता इथे मी घातलं आहे धनिया पावडर, थोडीशी हळद घातली आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, हा थोडासा किचन किंग मसाला आहे। आणि हे सगळे मसाले घालून छान फ्राय करते आहे मी। थोडंसं मीठ घालते चवीनुसार, आणि त्यानंतरनं छान चिरलेली भेंडी, ही भेंडी जी आहे ती थोडीशी मोठी मोठी मी चिरलेली आहे। रेग्युलर भेंडी करताना आपण अगदी बारीक बारीक चिरतो, पण ही थोडीशी मोठी मोठी चिरलेली आहे। आणि छान मसाल्यामध्ये ही मिक्स करून घ्यायची आहे, मसाला सगळ्या भेंडींना लागला पाहिजे। आणि त्यानंतरनं भेंडी छान फ्राय झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे मी दही घालते आहे। आणि त्यानंतरनं भेंडी परत एकदा मिक्स करायची आहे आणि झाकण ठेवून त्याला शिजवून घ्यायची आहे। आता या इथे पुलावचं तुम्हाला दाखवते, तर पुलावमध्ये मी थोडंसं काळी मिरी पावडर घातली आहे। काळ्या मिरी पावडर व्यतिरिक्त मी काहीही त्याच्यामध्ये तिखट घातलेलं नाही आहे, थोडंसं आलं लसणाची पेस्ट घातली आहे। यामध्ये कुठल्याही प्रकारची मिरची पावडर वगैरे घातलेली नाही आहे मी, अगदी बेसिक असा आणि बिना तिखटाचा पुलाव बनवते आहे। आणि त्यानंतरनं भाज्या छान फ्राय झाल्या की त्याच्यामध्ये मी भात घालून घेतला आणि तोही छान फ्राय करायचा। आणि हा भातसुद्धा, हा पुलावसुद्धा खूप टेस्टी लागतो, तुम्हीही करून पहा। तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही हा आवर्जून करा, कारण की लहान मुलंही खूप आवडीने खातात असावाला भात, कारण की तिखट नसतो। आणि या इथे आम्हाला मिळालेला आहे केक। आणि मुलांची गडबड खूप चालली आहे की कधी केक कट करतोय असं झालंय मुलांना। कल्याणी क्लॅप।
आता या इथे मी केक कट करून झाल्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये आणि इथे मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि त्यामध्ये मी साखर घातलेली आहे. साखर जी आहे ती तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग आहे. तुम्हाला जितकं गोड आवडतं तुम्ही तितकी साखर घाला. आणि आता हे मिक्स करते मी साखर, थोडी वितळवते आहे त्यामध्ये. आणि त्यानंतरनं हे तांदूळ आहे जे मी अर्धा ते एक तास भिजवलं होतं आणि त्यानंतरनं ते वाटून घेतलं आहे मिक्सरमध्ये आणि ते त्यामध्ये टाकते. आणि तांदूळ घातल्यानंतरनं हलवत राहायचं जे दूध आहे ते, नाही तर ते खाली लवकर लागतं त्यामुळे ते कंटिन्यू हलवत राहायचं. त्यानंतर हा ओलं खोबरं आहे तर ते मी बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही खिसून घ्या किंवा मिक्सरमध्ये बारीक करा आणि ते त्यामध्ये घालायचं आहे आणि तेही मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतरनं तुम्ही त्याच्यामध्ये वेलची पूड घाला. तुम्हाला आवडत असेल तुम्ही ड्रायफ्रूट घाला. आता मला इथे ड्रायफ्रूट्स नाही आवडत सो मी नाही घातलेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही तेही घालू शकता. आणि एक 15 ते 20 मिनिटांनी आपली खीर जी आहे ती आपण हलवत राहायची, ती घट्ट होऊ लागते. आणि आता तुम्हाला मी दाखवते की घट्ट झाल्यानंतरनं खीर जी आहे ती आपली अशी दिसते. आणि ही खीर जी आहे ती पर्सनली मला खूप आवडते, खूप टेस्टी लागते. तर तुम्ही घरी ट्राय करून पहा नक्की. आणि या इथे मी आता चपात्या करायला घेतलेल्या आहेत. आणि चपात्या झाल्या की माझं काम जे आहे स्वयंपाकाचं ते ऑलमोस्ट डन. तसा मला स्वयंपाकाला थोडा जास्त टाइम लागतो म्हणजे लहान मुलं आहेत म्हणून, नाही तर स्वयंपाक मी अर्धा तासामध्ये सुद्धा माझा होऊन जातो. कारण की टाइम नाही लागत, कारण की भाज्या ऑलरेडी मी निसून ठेवलेल्या असतात, पीठ मळलेलं असतं माझं, त्यामुळे मला टाइम नाही लागत. पण कसं घरामध्ये माहिरा आहे सो मला अर्धं लक्ष तिच्याकडे द्या, अर्धं लक्ष स्वयंपाकाकडे द्या. ती खूप खटपटी पोरगी आहे सो खूप टेन्शन येतं मला स्वयंपाक करायला किचनमध्ये घुसल्यावरती. पण काही ऑप्शन नसतो, तिच्याकडे लक्ष देता देता करावंच लागतं. आणि तुम्हाला मी आजचा मेन्यू पूर्ण दाखवते आहे. तर तुम्ही जसं पाहताय की आपला पुलाव जो आहे तो मस्त आपला रेडी आहे, खूप मोकळा मोकळा झाला आहे. त्यानंतर ना आपली दही भेंडी तीही खूप छान आणि टेस्टी दिसती आहे. आणि त्यानंतर ना खीर, तांदळाची खीर. आणि त्यानंतर ना चपात्या, चपात्याही रेडी आहेत. आणि तळलेले पापड. तर असा आजचा मेन्यू आहे. आणि तुम्ही बघा मी आता ताटामध्ये टाकल्यानंतरनं खूप छान आणि असं झालं होतं की कधी मी ताव मारते आहे सगळ्या गोष्टींवरती. खूप टेस्टी झालं होतं सगळं जेवण. तर बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.